राष्ट्रवादी साईनाथ महाराज की जय। सांगोलडा मरड साईबाबांचं मंदिर हे पुऱ्या गोव्यामध्ये आणि गोव्याच्या बाहेर शिर्डी स्थानापर्यंत याची महती पोचलेली आहे। आज साईबाबांच्या मूर्तीचा 19वा वर्धापन दिन आहे आणि या कार्यक्रमाकरता सर्वांचे आवडते माजी ट्रस्टी अण्णा कोते पाटील इथे उपस्थित या कार्यक्रमाकरता राहिलेले आहेत। त्यांचं या सर्व गावावरती आणि सर्वांवरतीच पोटभर प्रेम आहे। विशेषतः या कार्यक्रमामध्ये आज अनेक ठिकाणावरून म्हणजे गोव्यातून पदयात्री येणार आहेत, सोबत पालखी त्यांच्या असणार आहे। त्याकरता या सगळ्या वाड्यावरती या गावातील सगळ्यांचं प्रेम साई भक्त म्हणून उफाळलेलं आहे आणि या भक्ती प्रेमामुळेच गोव्यातून अन्य ठिकाणावरून साई भक्त मंडळी मोठ्या प्रेमाने, मोठ्या गर्दीने आणि भक्तीने इथे येत असते। हे कार्य असंच पुढे चालावं याकरता अनेक योगदान करणारी मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत। साईबाबांचं कार्य म्हटल्यानंतर मोठ्या मनाने जे काय पाहिजे ते देवाच्या करता सेवे पद्धतीने समर्पित भावनेने करणारे कार्य आहे। तिथं असणारी समिती फक्त समितीच नव्हे परंतु या वाड्यावरती आजूबाजूच्या परिसरामध्ये असलेली मंडळी, किंबहुना या वाड्याचा संबंध नसलेली अनेक अशी साई भक्त मंडळी आहेत की इथे आपुलकी असल्यामुळं हे आपलं मंदिर आहे, हे आपल्या सर्वांचं मंदिर आहे आणि हे स्थान सगळ्या जगाकरता उघडं आहे अशी स्वच्छ आणि निर्मळ भक्तीची भावना या स्थानात निर्माण झालेली आहे। वेगवेगळ्या प्रकारचे धार्मिक कार्यक्रम इथे केले जातात, ज्या कार्यक्रमातून चांगली प्रेरणा मिळावी याच मंदिरातून गोमंतक साई सेवा मंडळ म्हणून गेल्या वर्षी बाबांच्या शताब्दी वर्षानिमित्ताने त्या मंडळाने संपूर्ण गोवाभर कार्यक्रम केला। त्याच्यानंतर शिर्डीला त्या कार्यक्रमाची सांगता झाली। अखिल गोमंतकीय सेवा मंडळाची फार मोठं कार्य घडलं आणि या कार्याच्या बाबतीत या मंदिराला केव्हा विसरता येणार नाही। हे मंदिर सगळ्यांना आठवणीत राहावं असं एक कार्य या सगळ्यांच्याकडनं घडलेलं आहे आणि याची धुरा दिल्लीपासून तर सगळीकडे पोचलेली आहे। म्हणून असंच हे सहकार्य सर्वांचं चांगलं मिळावं या निमित्ताने संपूर्ण गोवांतकातली मंडळी आज इथे उपस्थित राहणार आहेत। त्याच्यामध्ये मान्यवर मंडळी आहेत, भक्त मंडळी आहेत, ट्रस्टी आहेत, आमदार नामदार अशी सगळी मंडळी इथे येणार आहेत। बाबांच्या चरणी प्रार्थना या वर्धापन दिनाच्या निमित्ताने की सगळ्याच जगाचं तू कल्याण करावं, कारण साईबाबा हे धर्मनिरपेक्ष होते, अद्वैत सिद्धांताचे होते, मानवतावादी होते। याकरता सर्वांचं कल्याण व्हावं, भारतामध्ये शांती नांदावी, या राष्ट्राचा उद्धार व्हावा आणि या राष्ट्राच्याकडनं इतर राष्ट्रांना काहीतरी चांगल्या आणि उपदेश प्राप्त व्हावा अशी बाबांच्या चरणी मी प्रार्थना करतो। बाबा सर्वांचं कल्याण करा। आज जगाच्या पाठीवर आजपर्यंत अनेक मंदिरं मी बघितली, पण या छोट्याशा राज्यामध्ये साईबाबांचा प्रचार आणि प्रसार उपलब्ध कसा होईल या मंडळाने साई गोमंतक मंडळाने जो उपक्रम सुरू केला त्या उपक्रमाचं प्रात्यक्षिक आज 19व्या वर्षी मला पाहण्यात मिळालं। तेव्हा साईबाबांचे असलेले 2 शब्द श्रद्धा आणि सबुरी, या सर्व साई भक्तांनी या 2 गोष्टीचं पालन करावं आणि साई चरणी आपली साईबाबांची सेवा करीत राहावं ही मी साई चरणी प्रार्थना करतो। उल्हास मोरजकर, श्री राष्ट्रीय साई मंदिराचा अध्यक्ष। आज 19वा वर्धापन दिन, सगळ्यांक शुभेच्छा दिता 19व्या वर्धापन दिनाचे। तसे सगळ्यांचे स्वागत करता वर्धापन दिना। आज सकाळच्यान धार्मिक विधी सुद्धा सकाळी भक्ताच्या तर्फे अभिषेक जाले, आता 12:30 आरती जातले, त्यानंतर महाप्रसाद सुरू जातलो। सगळ्यांनी महाप्रसादाचो आस्वाद घेवचो।
तशेंच तीन वर्सां महाप्रसादान पालखी भायर सरतली ती सबंद गांवांत सांगोळडा गांवांत मिरवणूक आसतली सकाळी फातोडेर 4 ती परत आगमन जातलें पालखेचें ज्या भक्तांनी हे कार्य यशस्वी करपाक हातभार लायला तांकां हांव चडांत चड देव बरें करूं म्हणटा सगळ्यांनी थंय वचून महाप्रसादाचो आस्वाद घेवचो आनी दर्शनाचो लाभ घेवचो.